जगात दोन प्रकारची माणसं असतात, एक वाहून जाणारी आणि दुसरी वाहून घातलेली. ही वाहून घेतलेली माणसं लहान पोरांनी पुराच्या पाण्यात बेदरकार उडी मारावी तशी एखाद्या क्षेत्रात उडी मारतात आणि संबंध आयुष्य त्या प्रवाहाला वाहून घेतात. कलेच्या प्रवाहाला गेली 50 वर्षांहून जास्त काळ वाहून घेणारं नाव सचिन पिळगावकर. आई वडिलांनी हाताला धरून बाहेर फिराव्याच्या काळात सचिनजींचं बोट नियतीने धरलं आणि त्यांना अलगद सिनेमाच्या अंगणात नेलं. लाईट्स, कॅमेरा आणि ऍक्शन ही शिकवणी सुरू झाली. आणि अभिनयाच्या या पहिल्या बाराखडीला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. तो सिनेमा होता हा माझा मराठी कला. विशेष म्हणजे हा पुरस्कार देशातल्या सगळ्यात मोठ्या शिक्षकाकडून मिळाला होता, कारण त्यावेळी राष्ट्रपती होते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. तब्बल 65 पेक्षा जास्त सिनेमांमध्ये बालकलाकाराच्या भूमिकेत छाप पाडणारे सचिन मास्टर सचिन बनले. सहज सुंदर अभिनय, खोल छाप पाडणारं व्यक्तिमत्व आणि सिनेमाचा पडदा आपल्या भावभावनांनी व्यापून टाकायचं कसं. आपल्या सिनेमाच्या माध्यमातून देशातल्या घराघरात पोहोचलेला हा बालकलाकार बघता बघता तरुण झाला आणि त्यानंतर देशाला नवीन रोमॅन्टिक हिरो मिळाला. गीत गाता चल, नदिया के पार, बालिका वधू, अखियों के झलकों से. सचिनजींचा हे नवं लाघवी रूप पाहून तमाम रसिकांनी एका सुरात पावती दिली, बडे अच्छे लगते हैं ये धरती ये नदियाँ ये रहना और तुम. चित्रपट सृष्टीत प्रत्येक वळणावर स्वतःचं जुनं रूप सोडून नवं रूप घ्यायचं आणि त्यासाठी मनापासून कष्ट करायचं. विद्यार्थी व्हायचं धाडस आणि उर्मी दोन्ही सचिनजींनी दाखवली. शोले, त्रिशूल, सत्यमेसत्ता, अवतार, सूरसंगम या सगळ्यांमध्ये महत्वाच्या भूमिका करताना सिनेमा बनवण्यातले बारकावे शिकले. बहुतांश अभिनेत्यांना भीती वाटणारं एडिटिंग त्यांनी आत्मसात केलं, त्यावर हुकूमत मिळवली आणि दिग्दर्शकाच्या खुर्चीत बसून मराठी रसिकांसाठी मायबाप नावाचा पहिला मराठी सिनेमा तयार केला. दिग्दर्शक खूप होतात, पण त्यातले फार कमी दिशादर्शक होतात. सचिनजी मराठी सिनेमाचे दिशादर्शक बनले. आत्मविश्वास, गंमत जम्मत, माझा पती करोडपती आणि आजही कल्ट मानला जाणारा अशी ही बनवा बनवी अशा सिनेमांनी त्यांनी करमणूक आणि सामाजिक आशय या दोन्हींचा सुंदर मेळ साधला. बनवा बनवीतल्या सुधानं तमाम बायकांना अचंब्यात पाडलं आणि पुरुषांना प्रेमात. या 5 दशकांच्या प्रवासात स्वतः पुढे जाताना आपले मित्र, परिवार आणि मुख्य म्हणजे नव्या दमाच्या कलाकारांना प्रचंड प्रोत्साहन दिलं. एकीकडे छोट्याशा संधी देणारे स्वतःला गॉडफादर समजत असताना अनेकांचं करिअर बनवणारे सचिनजी पडद्यामागे राहिले. यातच त्यांचा मोठेपणा. अभिनय, संकलन, दिग्दर्शन, नृत्य हे सगळं करत असतानाच आतमध्ये त्यांनी गाण्याचं बीज लावलं, त्याला जोपासलं आणि फुलवलं. मखमली गळ्याला सुरांचा साथ चढला आणि गीत गाता चल म्हणत ते स्वतःचं प्रसन्न मुक्त गीत गात राहिले. बनवा बनवीतलंच त्यांचं वाक्य,
गाणं गळ्यात असतं, पोशाखात नसतं, हे त्यांच्या बाबतीत अगदी तंतोतंत लागू होतं. नवनिर्मितीचा कुठलाही अनुभव वर्ज्य न मानणारे सचिनजी उर्दूचे जाणकार आहेत हे फार कमी जणांना माहीत आहे. सबंध आयुष्य कलेला वाहून घेतलेला, मनानं चिरतरुण असलेला, अहंकाराच्या कुठल्याच वादळात स्वतःचं विद्यार्थीपण न हरवणारा आणि प्रचंड आंतरिक उर्मी असलेला हा लाडका सुपरस्टार आता एका अनोख्या रूपात आपल्याला दिसणार आहे. त्यांच्या या अथक प्रवासाचं वर्णन करताना राहत इंदौरी साहेबांच्या शब्दात इतकंच म्हणावं लागेल, राह के पत्थर से बढ़कर कुछ नहीं है मंजिलें, राह के पत्थर से बढ़कर कुछ नहीं है मंजिलें, रास्ते आवाज देते हैं सफर जारी रहो, रास्ते आवाज देते हैं सफर जारी रहो. त्यांच्या अभिनय प्रवासाच्या या वर्णनावर हा दुर्मिळ योग मराठी रसिकांना लाभतो आहे. मनोहर बाप्पाजीकर, सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित चित्रपट रसिक, मराठी चित्रपट सृष्टीतले दिग्गज अभिनेते, दिग्दर्शक, तंत्रज्ञ, यांना माझा नमस्कार. पुन्हा एकदा त्यांचं स्वागत. परत एकदा हांव तुमकां सगळ्यांक उर्मिळीत येवकार दिता. विन्सन वर्ल्ड आयोजित 10व्या गोवा मराठी चित्रपट महोत्सवाच्या कृतज्ञता पुरस्काराचे मानकरी, प्रथित यश आणि प्रतिभावान अभिनेते, दिग्दर्शक, नर्तक, गायक आणि बरेच काही असे श्री सचिनजी पिळगावकर यांना मी आता मंचावर आमंत्रित करते आणि मी स्वतः त्यांना योगावे. तुमकां कोंकणीची बरी जाणकार आसा, जाणीव आसा, फक्त उलोवंक येना इतलेंच. मित्रांनो, पदार्पणातच मला ज्यांचं दिग्दर्शन लाभलं आणि ज्यांनी अतिशय दिमाखाने मला रुपेरी पडद्यावर पेश केलं, त्यांच्या मानपत्र वाचनाचं भाग्य आज मला लाभतंय, याचा मला विशेष आनंद होतोय आणि त्याच्यासाठी मी विन्सन वर्ल्डचे अनौपचारिक असे आभार मानते. सचिनजींचं फक्त दिग्दर्शनच नव्हे तर नृत्य दिग्दर्शन सुद्धा 2-3 गाण्यात मला लाभलेलं आहे. इतकंच नाही तर काही स्टेजवरच्या कार्यक्रमात त्यांच्याबरोबर द्वंद्वगीत गायची सुद्धा संधी मला मिळाली. त्याच्या अतिशय सुंदर स्मृती माझ्या मनात आहे. योगायोगाने मागच्या वर्षी कृतज्ञता पुरस्काराचा हा मान मला मिळाला होता आणि यावर्षी पुन्हा एकदा सातत्याने तो एका गोंयकारालाच म्हणजे सचिनजींना मिळतो आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोवा मराठी चित्रपट महोत्सवाचा हा दशकपूर्ती सोहळा आहे. त्यामुळे हा एक दुग्ध शर्करा योग आहे असं मी म्हणेन. सचिनजी चित्रपट सृष्टीतले तुम्ही माझे हितचिंतक आहात. ते इंग्रजीत म्हणतात ना, अ फ्रेंड इन नीड इज अ फ्रेंड इन डीड. लक्ष्मी आणि सरस्वतीचा आशीर्वाद तुम्हाला सदैव लाभलेला आहे आणि उर्वरित आयुष्यात तुम्हाला सुख शांती आणि कौटुंबिक सुख लाभो अशी सदिच्छा व्यक्त करून मी तुमच्या मानपत्राचं वाचन सुरू करते. आयुष्य सिनेमाला द्यावं आणि सिनेमाला ते आयुष्य फुलासारखं अलगद उचलून जगापुढे कौतुकाने मिरवावं असं भाग्य सिनेमाच्या छत्रछायात मोठे होताना फार क्वचित कलावंतांना लाभतं. माननीय सचिनजी, गेली सुमारे 55 वर्ष सिनेमा तुमच्याशी आणि तुम्ही सिनेमाशी उत्सव मांडून आहात. हा माझा मार्ग ऐकला. या सिनेमातून वयाच्या 4थ्या वर्षी बालनट म्हणून पहिली भूमिका रंगवताना तुमचा त्या रुपेरी पडद्यावरचा पहिला संवाद हा आम्हा सर्वांना संस्काराची आद्य दिशा देणारी प्रार्थना होती. शुभं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा. या तुमच्या प्रार्थनेला तथास्तु
अशा शकून उच्चाराने विधात्याने तुम्हाला खचितच आशीर्वाद दिला असेल. या पहिल्याच भूमिकेने तुम्ही सबंध महाराष्ट्रातल्या घराघरातला चुणचुणीत मुलगा बनता. तुम्हीच म्हणता त्याप्रमाणे जणू तुम्ही सबंध महाराष्ट्रालाच दत्तक दिला. या तुमच्या पहिल्याच भूमिकेसाठी तुम्हाला उत्कृष्ट अभिनयाचा राष्ट्रीय पुरस्कारही प्राप्त झाला. लहान वयात भूमिका करणाऱ्या बालनटाला आपल्या भावी काळात पडद्यावरून आपल्या आयुष्याची काही वर्ष अदृश्य करावी लागतात. पण तुम्हाला तसं काही करावं लागलं नाही. सिनेमा रसिकांच्या डोळ्यांसमोरच तुम्ही दिसामासाने वाढत गेले. ब्रह्मचारीमध्ये बालवय ओलांडून गीत गाताच्या बालिका बनून या चित्रपटातून तुमचा तारुण्यात प्रवेश झाला. आणि पुढे नदिया के पार होऊन नवरी मिळेल नवऱ्याला पर्यंत तुमच्यातल्या तरुणाईचा वैभवी आविष्कार आम्ही पाहिला. आणि अलीकडच्या कट्यार काळजात घुसली या चित्रपटातला आपण रंगवलेला खास आहे हा जीवनाची वीण उत्तमपणे जाणून घेतलेला स्वार्थ परमार्थाची व्याख्या आकळलेला पूर्ण पुरुषच होता. आपल्या वाटेला आलेल्या भूमिका निभावता निभावता तुमच्यात घडून आलेलं हे मेटामॉर्फोसिस खूपच लोभस म्हणून होतं. सिनेमात काम करायला सुरुवात केल्यानंतर तुमच्या आयुष्यातल्या गेल्या 55 वर्षातलं असं एकही वर्ष गेलं नसेल ज्या वर्षी तुम्ही सिनेमात काम केलं नाही. मराठी चित्रपटसृष्टीला जेव्हा अवकळा आली तेव्हा काही अवघ्या नावांच्या नाम महात्म्यावरच मराठी सिनेमा तगून राहिला. आणि त्यापैकी सर्वात महत्वाचं नाव होतं सचिन पिळगावकर. मराठी चित्रपटसृष्टीला तुमच्या रूपाने एक संपूर्ण फिल्म मेकरच जणू लाभला होता. हा फिल्म मेकर एक अभिनेता होताच पण तो एक कुशल दिग्दर्शकही होता. व्यवसायाची नस जाणणारा निर्माताही होता. तो सिनेमा संकलक होता. त्याला नृत्यात गती होती. तो सुरेख गायकही होता. या सर्व भूमिका तुम्ही समरसून केल्या. सिनेमाप्रमाणे दूरदर्शनच्या छोट्या पडद्यावरही आपण आपली छाप निर्माता अभिनेता निवेदक अशा वेगवेगळ्या भूमिकांद्वारे पाहिली. कुशल अभिनेत्री असणाऱ्या आपल्या सुविद्य पत्नी सुप्रिया आणि अलीकडच्या काळात अभिनयाच्या क्षेत्रात पदार्पण करणारी आपली कन्या श्रिया यांची आनंदी साथ आपल्याला नेहमीच लाभली आहे. सिनेमा जगणारं कुटुंब असा आपल्या कुटुंबाचा उल्लेख तुम्ही अभिमानाने करता. त्याचबरोबर ज्या सिनेमाच्या साथीने तुम्ही वाढलात ती सिनेमा इंडस्ट्री देखील आपलंच कुटुंब आहे असं तुम्ही सदोदित मानत आहात. मराठी चित्रपटांबरोबर इतर भाषिक चित्रपटांबरोबरही अभिनेता आणि दिग्दर्शक या नात्याने आपला संबंध आल्याने या कुटुंबाचा विस्तार आपोआपच राष्ट्रीय पातळीवर झाला. गोव्याच्या बेळगाव या गावात तुमचं मूळ असल्याने तुम्ही जन्मसिद्ध गोंयकार आहात याचा आम्हा गोमंतकीयांना विशेष कौतुक आणि अभिमान आहे. सचिन पिळगावकर हे नाव घेताच गोड आणि निरागस वृत्तींचा झिम्माच मनात आकाराला येतो. मुळात आम्हा गोमंतकीयांचं गाढ नातं या जिल्ह्याशीच तर आहे. हा जिल्हा आम्हा साऱ्यांच्या भोवताली असाच निरंतर तेल धरून ईश्वरचरणी प्रार्थना. तुमच्यात सदैव बसून असलेल्या त्या संपूर्ण फिल्म मेकरना यंदाचा 10वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव मानाचा मुजरा करतो. आणि या प्रसंगी हा कृतज्ञता पुरस्कार आपल्याला प्रदान करताना आम्हाला अत्यंत अत्यंत आनंद होतो. शुभेच्छा. अतिशय सुंदर आणि हृदय असा हा कौतुक सोहळा
जी मराठी फिल्म करतासाठी सगळ्यात एक मोठी अडचण अनेकदा समोर येते ती म्हणजे चांगली सुद्धा पिक्चर. आणि माझं मत असं आहे की मराठी निर्मिती गेल्या 10-20 वर्षात अत्यंत वरच्या पातळीवर पोचलेली आहे. त्याच्याकरता स्क्रीन उपलब्ध होत नाही. त्याची व्यवस्था साधारणपणे ऑगस्टपासून होईल. तर सध्या तो कॉन्ट्रॅक्ट जो आयमॅक्सकडे ते जुलैपर्यंत झालेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा नवीन कॉन्ट्रॅक्ट होईल किंवा त्याला एक्सटेन्शन मिळेल तेव्हा स्थानिक कोकणी आणि मराठी या दोन्ही याच्याकरता एक थोडं कंपल्शन स्क्रीन करावं असं त्यामध्ये एवढं आज सांगतो. आत्ताच एक्झिट घेतलेले आपले मुख्यमंत्री त्यांना आधी ऍड्रेस करतो. मान्यवर व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, माझी कलीग वर्षा आणि माझ्या समोर उपस्थित असलेले माझे कुटुंबीय म्हणजेच गोयकर, फार सुंदर एवी दाखवली गेली. पाहताना मला सुद्धा बरं वाटत होतं, थोडंसं लहान झाल्यासारखं पुन्हा एकदा वाटत होतं. पण पुन्हा एकदा स्वतःला तरुण करून मी समोर उभा राहिलो. फक्त लहान मूल होऊन चालत नाही आजकाल. अतिशय सुंदर मानपत्राचं वाचन वर्षा यांनी केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. माझी निवड केली गेली या 10व्या गोवा मराठी फिल्म फेस्टिवल मध्ये या पारितोषिका करता. या पारितोषिकाला नाव कृतज्ञ पारितोषिक असं म्हटलं जातं. पण कृतज्ञ खरं म्हणजे मला राहिलं पाहिजे, कारण माझं नाव तुमच्या मनात आलं. माझं काम तुम्ही सातत्यानं पाहत आलात, त्याला दाद देत आलात, त्याची दखल तुम्ही नेहमीच घेतलेली आहे. त्याबद्दल मी ऋणी आहे. पण मी स्वतः एक कृतज्ञता पुरस्कार तुम्हा सर्वांना फक्त मनापासून देऊ शकतो, आणि जो मी खरंच देतो आहे. या फेस्टिवलला मी अनेक वर्ष गेली उपस्थित राहिलेलो आहे आणि फार दिमाखात आणि अतिशय जल्लोषात हा महोत्सव नेहमीच साजरा केला जात आहे. आणि वर्षोनवर्ष मी पाहतोय की त्याला एक प्रगती मिळत आहे. प्रेक्षकांचा प्रतिसाद सुद्धा त्याच प्रकारे वाढत आहे. आणि जास्तीत जास्त संख्येत मराठी चित्रपट पाहण्याकरता जेव्हा प्रेक्षक उपस्थित राहतो, तेव्हा मराठी चित्रपट आणि मराठी चित्रपट सृष्टी आपली मानणाऱ्या माझ्यासारख्या माणसाला ते खूप महत्वाचं वाटतं, ते खूप मोठं वाटतं. त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचे आभार मानतो की तुम्ही मराठी चित्रपट पाहायला एकत्र येता आणि उपस्थित राहता. हे फेस्टिवल गजेंद्र अहिरे यांनी सांगितलं की बोलून दाखवलं होतं की वेगवेगळ्या ठिकाणी घडलं पाहिजे, फक्त देशात नाही तर परदेशात सुद्धा घडलं पाहिजे. गजेंद्र अहिरे हे खूप एंटरप्राइजिंग असे फिल्म मेकर आहेत आणि त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या गोष्टी करायला खूप आवडतं आणि ते जातही असतात. आजही ते माईक वरती जेव्हा बोलत होते तेव्हा ऑडिटोरियम मध्ये एका लहान मुलांनी बाबा अशी हाक मारली. मी घाबरलो, म्हटलं असं कसं झालं. तर मग नंतर मला कळलं की त्यांनी त्याच्या वडिलांची आठवण काढली होती म्हणून त्यांनी तसं नाव घेतलं. पण फक्त त्यांनी सुरुवात मात्र गजेंद्र अहिरे जेव्हा बोलत होते तेव्हा केली. परदेशात फेस्टिवल होणं गरजेचं आहे, महत्वाचं आहे, पण त्याचबरोबर आपली मातृभूमी ही आपली आहे हे विसरून उपयोगाचं नाही. कारण गोव्यात ज्या प्रकारे तुम्हाला एक रसिक प्रेक्षक मिळतो, तसं आता आनंद महादेव सांगितलं आनंदनी की मी हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये इतकी वर्ष होतो, पण महाराष्ट्रीय आणि मराठी भाषेत मराठी चित्रपट पाहणाऱ्या प्रेक्षकांनी जी त्याला दाद दिली
तेवढी इतर कोणी दिली नव्हती. मला त्याचं अभिनंदन करावं असं वाटतं. इथं उपस्थित असलेल्या सर्व कलावंतांचं मला अभिनंदन करावं असं वाटतं. मी मराठी अमराठी असा भेद करत नाही, कारण मी दोन्ही भाषांमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे कलावंत हा कलावंत असतो. देव्या, तुम्ही पण इथे आलात, तुमचेही आभार की तुम्ही आमच्या बरोबर यावर्षी या महोत्सवासाठी उपस्थित राहिलात. यापुढच्या यानंतर सुद्धा तुम्ही यावं अशी मला आशा आहे की तुम्ही असाल. मला पुरस्कृत केलं त्याबद्दल मी माझ्या कुटुंबियांतर्फे, विशेषतः माझ्या आईतर्फे, जिने मला जन्म दिला, तिच्यातर्फे मी तुम्हा सर्वांचे पुन्हा आभार मानतो. धन्यवाद. आदरणीय अतिथिगण, एक बहुत खूबसूरत ऑडियंस, माननीय सब यहाँ देवी सेलिब्रिटीज बैठे हैं. बहुत खूबसूरत एक्सपीरियंस रहा मेरे लिए यहाँ पर आना. तहे दिल से आभार सबको, गोवा मराठी फिल्म फेस्टिवल को, अक्षय को, संजय साटे जी को, इन सबको मुझे यहाँ बुलाने के लिए. एक जैसे आप गोवा में आते हैं तो मुझे लगता है सब टेंशन, सब घबराहटें आप कहीं दूर छोड़ाते हैं. यहाँ की आबो हवा इतनी खूबसूरत है कि यहाँ आते ही और यहाँ पर इतनी सुंदर फिल्में जब आपको दिखाई जाती हैं, लाइक माइंडेड लोग एक साथ फिल्में देखते हैं, डिस्कस करते हैं, एंजॉय करते हैं, सेलिब्रेट करते हैं, तो मुझे लगता है इससे बेहतर प्लेटफॉर्म नहीं हो सकता. 10 साल हो गए हैं मराठी फिल्म फेस्टिवल को यहाँ पर. मैं आशा करती हूँ और बहुत साल यहाँ पर होंगे. तहे दिल से शुभकामनाएं देना चाहूँगी सचिन जी को. बहुत अच्छा लगा और हमारे सबके सामने वी सीन यू गिव सच अमेजिंग परफॉर्मेंसेस. मेरी शायद एक रह गई है इच्छा आपके साथ काम करने की, कभी जरूर करेंगे. एक कमाल की बात मराठी सिनेमा को जैसे मैं देखती आई हूँ वो ये है कि पिछले कुछ वर्षों में 3 जगह बहुत कमाल किया है मराठी सिनेमा ने. इंटरनेशनली चाहे आप देखें, चाहे हम ऑस्कर्स में जा रहे हैं, नेशनली इस साल शायद हमें बहुत सारे अवार्ड्स मिले हैं. कितने सारे, राजेश को मिले हैं, मापुस्कर को, मनोज जोशी जी को मिले हैं. तो और वो जो एक कॉवेटेड 100 करोड़ क्लब होता है, शायद सायरात ने उसे तोड़ दिया है. सो बहुत अच्छा लगता है कि जैसे हिंदी फिल्में और मराठी फिल्में भाई बहन एक साथ हाथ में हाथ पकड़ के चलते हैं और अच्छी तरह से आगे बढ़ते हैं, ये वैसी एक मुझे सिनेरियो लगता है. इस साल शायद मैं भी शुरुआत करूंगी मराठी फिल्मों में और अमोल गुप्ते के साथ, और शायद अगले साल जब मैं आऊँ तो किसी और तरीके से आऊँ, बतौर एक्टर आऊँ और न्यू कमर. और बस आशा करूँगी कि आप इसे बहुत एंजॉय करें. कुछ बहुत खूबसूरत फिल्में यहाँ पर दिखाई जा रही हैं. मैं खुद देखने वाली हूँ. मेरे बहुत सारे मित्रों की यहाँ पर फिल्में हैं. राजेश की वेंटिलेटर है, मेरी फ्रेंड तनिष्ठा की, आनंद महादेवन की, मृणाल की, और बहुत सारे सब यहाँ. एक तो मुझे लगता है ऑडियंस में बैठ के खास बात है कि इतने सारे सेलिब्रिटीज को, डायरेक्टर्स, प्रोड्यूसर्स, एक्टर्स को एक साथ यहाँ पर देखना एक बहुत बड़ा हाई है. तो मुझे एज एन एक्टर इतना बड़ा हाई लग रहा है. मैंने शायद हिंदी फिल्मों में किसी भी इवेंट में इतने सारे लोगों को एक साथ नहीं देखा. सो हैट्स ऑफ, सैल्यूट्स टू मराठी सिनेमा और चैनल का बिहार, सैल्यूट्स टू देम. मैं सिर्फ इतना कहूँगी, जिस राह में आप कदम रखें आगाज़ ये तमन्ना हो जाए, कश्ती जो उतारे मौजों में तूफान भी किनारा हो जाए. शुभेच्छा. संजय शेटे आणि उपस्थित सर्व गोवेकर बंधू आणि भगिनी, आम्ही आता भाषण करत राहिलो तर सिनेमे कधी बघणार आपण, हा आमच्याकडे प्रश्न. तर मुख्यमंत्री भाषण करून निघून गेलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना शिव्या पडणार नाहीत. तसे ते हुशार आहे आणि ते भाषण करायला तयार नव्हते. मगाशी मी त्यांना सांगितलं की आपली परंपरा आहे, आपण या राज्याचे राजे आहात आणि राजाला उदार होऊन काहीतरी द्यायचं असतं, अशा वेळेला आपली परंपरा आहे. तेव्हा या गोव्यातल्या मराठी रसिकांसाठी आपण काय म्हणजे फेस्टिवल करतो आणि तेवढ्यापुरते सिनेमे आपण इथे प्रीमियर करतो, पण मराठी असेल, कोकणी असेल,
कायमस्वरूपी ते स्क्रीन किंवा थिएटर्स मिळत नाही. ती जशी आपल्याला महाराष्ट्रामध्ये अडचण भेडसावत होती तशी तिथे सुद्धा भेडसावते आहे. तेव्हा आपण आणि सांस्कृतिक मंत्र्यांनी यातून मार्ग काढावा आणि फक्त वर्षातून 3 दिवस आम्ही सगळे हे येथील आमचे तारका दळ इथे आणि दाखवतील असं नको. आठवड्यातून, महिन्यातून, वर्षातून काही दिवस तरी मराठी सिनेमासाठी थिएटरमध्ये राखीव ठेवावेत, काही शोध राखीव ठेवावेत. कारण शेवटी मी नेहमी म्हणतो, आपण नेहमी समजतो की ह्या गोव्याच्या भूमीनं मराठीला भरपूर दिलेला आहे. महान कलाकार आहेत. तिथेच व्यासपीठावरती पहा, गोवा आणि महाराष्ट्र ही हिंदू अनडिवायडेड फॅमिली, एकत्रच आपण आहोत. आज एकत्र जमलेलो आहोत. उत्तम सिनेमे लागलेले आहेत. मी सांस्कृतिक मंत्र्यांना इतकंच सांगेन, गावडेजी, आपणासह सगळं मंत्रिमंडळ गोव्याचं आणि गोव्यातला विधानसभेचे सगळे सदस्य यांनी या मराठी आपल्या सिनेमाचा आस्वाद घ्यायला पाहिजे. हे लोकांना सोडू नका. तुम्ही सुद्धा पहा, मराठी सिनेमा किती शिखरावर गेलेला आहे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर गेलेला आहे. आणि आज जग या मराठी सिनेमाकडे आश्चर्यानं पाहतोय की किती मोठी आपण झेप घेतली. इथे महान सगळे आमचे तरुण कलाकार असतील. आधीचे सचिनजींचा आपण सत्कार केला, कृतज्ञता. 50 वर्ष पेक्षा जास्त त्यांना या सिनेसृष्टीत झाली. अमिताभ बच्चन यांची उंची खूप मोठी असू शकते, पण अमिताभला सुद्धा ते सिनियर आहेत सिनेसृष्टीमध्ये, लक्षात घ्या. अमिताभ बच्चन जेव्हा धडपडत होते, धडका मारत होते सिनेसृष्टीत, तेव्हा मास्टर सचिन यांनी मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीवरती आपला कब्जा केलेला होता. असे सचिन या गोव्याचे कर्नाटकाचे आहे. एक उत्तम असा सोहळा इथे आपण 3 दिवस करणार आहोत. मी आपणा सगळ्यांचे आभार मानतो. मी ज्या हॉटेलमध्ये उतरलो आहे, नेहमीच उतरतो, तेव्हा मला उतरलो आहे ते वाटलं की मी प्लाझाच्या खाली उभा आहे किंवा कोहिनूर किंवा शिवाजी मंदिरच्या कट्ट्यावर बसलेलो आहे. कारण सगळे आपलेच मराठी लोक, मराठी कलाकार आसपास आज वावरताना दिसत आहेत. त्याच्यामुळे मला परक काही वाटलं नाही नेहमीप्रमाणे. पण मी संजय शेट्टी ही दशकपूर्ती आहे, ते असंच आपण काम चालू ठेवा. काय कमी पडलं तर आम्ही आहोत महाराष्ट्रामध्ये, काळजी करू नका. जय गोमांतक, जय महाराष्ट्र.